हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल माय सिम्पल रेसिपीज. तर आज आपण पाहणार आहोत पालक वांग्याची भरीत. जर तुम्ही अजून मला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा. इथे मी 3 वांगे घेतलेले आहेत, पण भरीतसाठी मी 2च वांगे वापरणार आहे. तर वांग्यांना आपण तेल लावून घेऊया. वांग्याला तेल लावून हे वांगे गॅसवरती भाजून घेऊयात. वांगे गॅसवरती भाजून झालेले आहेत, त्याच्यावरचे साल काढून घेऊयात. वांग्याचे साल आणि देठ काढून झालेले आहेत. आता हे नीट पाहून वांगे कट करून घेऊया. अशा प्रकारे आपण वांगे मॅश करून घेऊया. आता पालक प्युरी बनवून घेऊया. तर एका कढईमध्ये अर्धा कप पाणी घालून त्यामध्ये 1 वाटी पालक टाकून 2 मिनिटांसाठी पाण्यामध्ये उकळून घेऊयात. इथे हे पालक 2 ते 3 मिनिटांसाठी पाण्यामध्ये उकळून घेतलेले आहे. आता यातलं पाणी काढून मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर इथे मी कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतले आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालूया, 1 लवंग, दालचिनी, 1 इलायची, लसूण, आलं आणि हिरव्या मिरच्याची पेस्ट. हे 1-2 मिनिटांसाठी परतून घेऊया. इथे आलं लसूण 2 मिनिट परतून झालेलं आहे. त्यामध्ये 1 कट केलेलं कांदा घालूया. कांदाही 1 मिनिटासाठी परतून घेऊयात. एक टोमॅटो बारीक कट केलेलं. टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण हे परतून घेऊया. इथे हे टोमॅटो छान परतून झालेले आहेत. त्यामध्ये मॅश केलेली वांगी घालूयात. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
मिक्स करून झाले की त्यामध्ये पालक प्युरी घालूयात. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झाले की त्यामध्ये तिखट घालूयात. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. पाव चमचा काळं तिखट, पाव चमचा जिरेपूड, पाव चमचा धनेपूड, चवीनुसार मीठ. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता हे भरीत अजून 2 मिनिट परतून घेऊयात. तर अशा प्रकारे पालक वांग्याचे भरीत तयार आहे. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपी सोबत.